मी गेले 8 वर्षापासून पोल्ट्री व्यवसाय करत आहोत. हे शेतकऱ्यांसाठी खूप मोठं वरदान आहे. तरी बंधूंनो, मी विजय ढाकणे तरुण शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पोल्ट्री फार्मबद्दल आणि शेड कसं बनवलं आहे, किती त्याचा खर्च वगैरे काय आपण त्याची एक शेतकरी बांधव आपण तरुण शेतकरी तो माझ्या वयाचा, तुमच्या वयाचा आणि तुमच्या मुलासारखा हे तुम्ही पाहू शकता. तुमच्या पाण्याचा लाईक व्हिडिओ आहे. तर चला आपण त्या शेतकरी मित्रांना भेटूया आपण. नमस्कार सर. नमस्कार. मी विजय ढाकणे तरुण शेतकरी आपला एक यूट्यूब चॅनल आहे. त्याबद्दल त्या मार्फतीने मी शेतकरी तरुण मित्रांना आणि शेतकऱ्यांना जी जोड व्यवसाय असतो किंवा काही वेगवेगळ्या पद्धती जुगाड असतात त्याबद्दल मी माहिती देत असतो यूट्यूब मार्फत. ते काय प्रत्येक शेतकऱ्यासाठी फ्रीमध्ये मुक्त आहे, कोणी पाहू शकते त्याला आणि किती वेळेस पाहू शकते, त्याला काय बंधन नाही. तर आपल्याबद्दल थोडी माहिती द्या शेतकरी बांधवांना. नमस्कार. मी राम बटुळे, राहणार भारजोडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. माझा एक छोटासा एक पोल्ट्री व्यवसाय आहे. मी गेले 8 वर्षापासून पोल्ट्री व्यवसाय करत आहोत. पाथर्डी गावरान म्हणून ओळखली जाणारी एक जात आहे पोल्ट्रीची. तर पाहू शकता तुम्ही, मी शून्यातून निर्माण केलेला एक 500 पिल्लापासून सुरुवात केलेली आहे. आता माझ्याकडे 6-7 हजार पिल्ला असतात. हे जे तुम्ही शेड केले ते किती बाय कितीचं आहे आणि याला खर्च वगैरे कसा आहे? हे माझं शेड 28 बाय 100चं शेड आहे. हे पूर्ण 28 रुंदी आहे आणि 100 लांबी आहे. 100 फुटाची लांबी आहे. ते पूर्णतः पूर्व पश्चिम या दिशेने शेड आहे. खर्च किती आला बरं तुम्हाला? आता या शेडला माझा 4.5 लाख रुपयाच्या आसपास खर्च आला का, जेणेकरून मी उचलून घेतलेलं खाली बेसमेंट जास्त उचलून घेतल्यामुळे जास्त खर्च आला आहे. तर शेतकऱ्याने तर याच्यापेक्षा कमी खर्चामध्ये बी होऊ शकतं. थोडे समजा मी हेवी पत्रा वापरला त्याच्यामुळे जास्त खर्च गेला. तर पत्रा हेवी किंवा जे बेसमेंट आहे ते साधारणतः जर केलं तर एक 2.5-3 लाख रुपयामध्ये बी होऊ शकतं. आणि सर हे जे पिल्लू आहे हे कुठल्या जातीचं आहे किंवा कुठले काय? हे एक कावेरी जातीचं पक्षी आहे. पाथर्डी गावरान म्हणून याला ओळखलं जातं मार्केटमध्ये. आणि याची विक्री वगैरे किंवा याची खरेदी कशी करता बाकी पिल्लाची? आता खरेदी आम्ही पाथर्डीहून हॅस्ट्रीमधून खरेदी करतो त्यांची. तर विक्रीला व्यापारी येऊन बी घेऊन जातात आमच्याकडून. आणि जर असे किरकोळ कस्टमर आले तर त्यांना एक 150 रुपये किलोने, 140 रुपये किलोने आम्ही घरी मोजून बी देतो. तर हे असे हे जर केले यांना खाद्य आणि किती दिवस पाळावं लागतं की ते मोठे होते किंवा किती किलोचं झाल्यानंतर तुम्ही विकता? आता आम्ही साधारणतः एक आणल्यापासून एक 75 दिवसापर्यंत आम्ही त्यांना संगोपन करतो त्यांचं. 75 दिवसानंतर त्यांचं वजन साधारणतः एक 1200-1300 ग्रॅम साईज होती यांची. त्यावेळेस आम्ही विक्री करतो. आणि त्यांना जे खाद्य पुरवतो, आता काही शेतकरी बांधव किंवा पोल्ट्रीचे मोठाले व्यवसाय एक तुम्ही शेतकरी बांधव आहे, तुम्ही एक शून्यातून चालू केली एक शेती व्यवसाय जोडताना, तर यांना खाद्य वगैरे कसलं पुरवतं? आता आम्ही सध्या कंपनीचंच खाद्य वापरत आहोत, सगुणा कंपनीचं. तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही स्वतः ते खाद्य बनवायचं आमचं प्लॅनिंग आहे. जर शेतकरी बांधवांना तुमचं खाद्य लागलं किंवा मागणी केली तर मी तुमचा मोबाईल नंबर, तुमचं नाव देणार असतो. जर शेतकरी बांधवांना मागून तर तुम्ही त्या शेतकरी बांधवांना देऊ शकता. आणि खाद्य बी देऊ शकतो शेतकरी बांधवांना. किरकोळ समजा कोणाला 10-20 कोंबड्या जर पाळायच्या असतील त्या बी आम्ही जे समजा रेग्युलर रेट चालू आहे त्यासाठी देऊ शकतो. सर हे जे खाली बेस केलेलं आहे हो, त्या बेसमध्ये नेमकं काय आहे? हे कोंबडी खत असतं. कोंबडीचं खत हे शेतकऱ्यांसाठी खूप मोठं वरदान आहे. शेतीसाठी ऊस पिकाला, कांदा पिकाला भरपूर आहे. शेतकरी घेऊन जातात इथून आपल्याला. आणि ह्याची विक्री वगैरे कशी, काय टन असते का क्विंटल वगैरे? नाही, आपली खाद्याची गोणी असते कोंबड्या खाद्याची. ते गोणीने आपण 140 ते 150 रुपये बॅग प्रमाणे पर बॅग विक्री करतो. बांधवांनो, हे पाहू शकता, हे छोटे छोटे पिल्लं भरलेले आहेत शेतकरी बांधवांनी. याच्यामध्ये लाईटचा पण एक प्रकाश सुविधा केलेली आहे की ते घाबरू नये किंवा रात्रीच्याला उजाडाचा काही त्रास होऊ नये त्यांना, म्हणून एक लाईटचं बऱ्याचशा ठिकाणी. बाकी यांना खाद्य पलीकडच्या ह्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे कुठलीही अडचण नाही. असे मस्त बाई खेळतात, एन्जॉय करतात. हे तुम्ही पाहू शकता, हे पाहू शकता, एकदम एन्जॉयमध्ये राहतात पिल्लं. आणि त्याचे 2 हे केलेले आहेत, 2 कंपार्टमेंट केले आहेत, म्हणजे 2 भाग केले आहेत. हे पलीकडे एक केलं आहे आणि ह्या अलीकडे एक केलेलं आहे.
तर हे कशासाठी किंवा का आपण शेतकरी बांधवांनाच विचारू. तर सर हे 2 कंपार्टमेंट का वेगवेगळे केले? आता हे रात्रीच्या जर लाईट जर गेली आपल्या इथं तर लाईट गेली तर पिल्लं एक येतात मग ते मारायचं चान्स जास्त असतो. मग हे पिल्लं कप्पे केल्यानंतर हे विभागले जाते. जरी लाईट गेली की हे एका वेळी जास्त काय बसत नाही. जास्त नुकसान होणार सगळे नाही. पिल्लं एका जागेवर येत नाही. त्याच्यामुळे कंपाऊंडमेंट केलेलं आहे. सर ते पलीकडे जे पिवळा कागद लावलेला आहे ते एक वेगळा भाग आहे. हो. तिकडे काय नेमकं तुमचा नेक्स्ट प्लॅन वगैरे केव्हा काय? आता ही पिल्लं जर जशी त्यांची वाढ होईल तर त्यांना ती मोकळी जागा अवेलेबल करून द्यावं लागतं. म्हणजे त्यातलेच होणारे पिल्लं आपण उचलून पलीकडे भागात टाकणार. सर धन्यवाद. खूप छान माहिती दिली शेतकरी मित्रांना. आणि मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तरुण शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि जास्तीत जास्त जे तरुण शेतकरी मित्र आहेत माझ्या वयाचे आईवडिलांना मदत करा, कारण ती काळाची गरज आहे. धन्यवाद.